नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो। मी दिलीप बनकर। पाहूया आजच्या ठळक घडामोडी। परभणी शहरातील ज्ञानोपासक कॉलेजात दिनांक 21 ऑगस्ट रोजी जयहिंद सेवाभावी शिक्षण संस्था आयोजित महाराष्ट्र गौरव पुरस्कार वितरण सोहळा 2022 ज्ञानोपासक महाविद्यालय येथे संपन्न झाला। यावेळी विविध शैक्षणिक, साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक, कला व क्रीडा क्षेत्रात समाज कार्यात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री ॲडव्होकेट गणेशराव दुधगावकर, माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, उपमहापौर भगवान वाघमारे, चित्रपट निर्माता गफार मास्टर, ज्येष्ठ पत्रकार हमीद मलिक, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस खदीरलाला हसमी, समीर दुधगावकर। या कार्यक्रमाचे आयोजन सत्तार इनामदार तसेच स्वागत अध्यक्ष। नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो। मी दिलीप बनकर। आज आपण जय हिंद सेवाभावी संस्था परभणीच्या वतीने जो महाराष्ट्र गौरव पुरस्काराने ज्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे अशा जयदीप जनकराव कोपरेकर जे परभणी शहरामध्ये राहतात आणि ते वसमत तालुक्यातील हट्टा येथील आमदार राहुल पाटील यांच्या कॉलेजवर ते कार्यरत आहेत, प्राचार्य म्हणून काम करतात। आणि आज त्यांना दिनांक 21 ऑगस्ट रोजी परभणीतील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या कॉलेजमध्ये सभागृहामध्ये त्यांना महाराष्ट्र गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे। जयदीप जनकराव कोपरेकर हे साहित्य क्षेत्रामध्ये यांनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी केलेली, अनेक साहित्यांचा अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे त्यांची या पुरस्कारासाठी निवड झालेली। आज आपण त्यांच्याशी काही बातचीत करणार आहोत, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आपल्याला हा जो महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाला नेमकं काय कारण आहे आणि कशामुळे हा पुरस्कार मिळाला, काय कार्य केलेलं आहे। नमस्कार। प्रणाम। गुरुर् ब्रह्मा, गुरुर् विष्णू, गुरुर् देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, श्री दाजी महाराज की जय। मी दाजी महाराज संस्थानाचा एक निष्ठावंत आणि सच्चा अशा प्रकारचा काय सेवक आहे। दाजी गुरूंची माझ्यावर कृपा आहे आणि संस्कृत क्षेत्रामध्ये मी कार्य करत आहे। 1996 पासून मी परभणीमध्ये संस्कृत शिकवतो। मी परभणीत विविध विद्यार्थ्यांना संस्कृत शिकवलेलं आहे आणि विनामूल्यसुद्धा ज्यांची परिस्थिती नसेल त्यांना संस्कृत शिकवण्याचं कार्य मी मागच्या 1996 पासून ते आजतागायत 27 वर्षात करत आलेलो आहे। जयदीप जनकराव कोपरेकर यांनी माध्यमाशी बोलताना जे संस्कृतमध्ये त्यांनी जे शिक्षण घेतलेलं आहे, संस्कृत शिकवतात असं माध्यमाशी बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी शैक्षणिक, साहित्यिक आणि सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि अशा काही विविध प्रकारच्या जे पुरस्कार आहेत हे तर नागरिकांना मिळतच असतात, परंतु साहित्य क्षेत्रामध्ये उत्तुंग असं त्यांनी शिखर गाठून म्हणजे लोकांना जे ज्ञान देतात अशा माध्यमातून त्यांना हा महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळालेला आहे। आज ते आपल्याशी बातचीत करत आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी संस्कृतमध्ये मुलांना शिक्षण देतो, परंतु हा जो पुरस्कार मिळाला आणि आपली निवड केली जय हिंद सेवाभावी संस्थेनं, तर या मागचं काय नेमकं कशाबद्दल निवड केली? संस्कृतमध्ये मी कविता, सुभाषित वगैरे लिहित असतो सतत आणि सातत्यानं। साहित्यिक, संस्कृत साहित्यिक असं एक पद मला मिळालेलं आहे। महाराष्ट्र शासनाचं जे नाशिक येथील विद्यापीठ आहे त्याच्यावरसुद्धा माझी निवड झालेली आहे आणि या संस्कृत क्षेत्रामध्ये कार्य केल्यामुळे आणि संस्कृतमध्ये जे काही काव्य वगैरे मी केलेले आहेत। हां, आपल्यासोबत महाराष्ट्र सेवा गौरव पुरस्कार प्राप्त जयदीप जनकराव कोपरेकर हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांची या जयहिंद सेवाभावी संस्थेने जे पुरस्कारासाठी निवड केलेली आहे अशा परभणीतील एक साहित्यिक, आपल्या परभणीच्या मातीत राहणारा जयदीप कोपरेकर यांना पुरस्काराने सन्मानित केले, त्याचं परभणीकराच्या वतीनं कौतुक करण्यात येत आहे। परंतु त्यांनी जे सांस्कृतिक साहित्य क्षेत्रामध्ये संस्कृत भाषेमध्ये जे उत्तुंग अशी भरारी मारलेली आहे आणि लहान मुलांना ते संस्कृत शिकवतात, ते प्राध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की आपण या संस्कृत भाषेची आपल्याला कशी म्हणजे नेमकी कशी आवड निर्माण झाली? दाजी महाराज संस्थान जे वैदिक शिक्षणाचं कार्य करतं तेथील आनंद महाराज टाकळीकर आणि वेदोनारायण साक्षात उमेश महाराज टाकळीकर यांच्याकडून ही परंपरा मला प्राप्त झाली।
आर डी जोशी सरांनी मला संस्कृत शिकण्याचं म्हणजे प्रेरणा दिली आणि त्या माध्यमातून मी संस्कृतकडे वळलो. विविध संस्कृतचे आधुनिक जे गीत आहेत त्यांना सुद्धा मी संस्कृतमध्ये भाषांतरित अगदी सहजतेनं करत असतो. धन्यवाद. आपल्यासोबत जयदीप कोपरेकर यांना महाराष्ट्र गौरव पुरस्काराने जय हिंद सेवाभावी संस्थेनं सन्मानित केल्यानंतर आज त्यांनी आपल्या परभणी न्यूजशी बातचीत करताना सांगितलं की मी या संस्कृतच्या पाली भाषेमधून जे विद्यार्थ्यांना घडवतो त्यांना ज्ञान देतो यामुळं मला या साहित्यिक क्षेत्रामध्ये हा पुरस्कार मिळालेला आहे. परभणी न्यूज, दिलीप बनकर, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज.